Subscribe now and press the bell icon. हॅलो एव्हरीवन, वेलकम टू युअर चॅनल बायोवर्ल्ड. आज आपण पाहणार आहे महाराष्ट्र बोर्ड 10वी सायन्स 2. मित्रांनो, सायन्स 1 आणि सायन्स 2 असे आपल्याला दोन पार्टमध्ये सायन्स शिकायचं आहे 10वीला. 10वी मित्रांनो आपली बोर्ड एक्झाम होणार आहे. म्हणजे आतापर्यंत 9वी पर्यंत जे तुम्ही शालेय शिक्षण मध्ये तुम्ही जे शाळेत एक्झाम देत होते, ही एक्झाम त्यापेक्षा थोडी वेगळी राहणार आहे. तुम्हाला PDF याचं मिळालंच असेल, नसेल मिळालं तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याचं PDF मिळून जाणार. आपण डिस्कस करूया सायन्स 1 मध्ये काय आणि सायन्स 2 मध्ये काय आहे. मित्रांनो, सायन्स 1 हा टोटली बायोलॉजी बेस राहणार आहे आणि सायन्स 2 मध्ये इन्व्हॉल्व होणार आहे केमिस्ट्री ॲज वेल ॲज फिजिक्स. बघा, सायन्स ही फील्ड खूप जास्त इम्पॉर्टंट मेडिकल पर्पज आणि इंजिनिअरिंग पर्पजसाठी आहे. हे तुमचं करिअर स्टार्ट होत आहे मित्रांनो. आता थोडं सिरियस व्हावं लागेल आपल्याला. 9वी पर्यंतचं शिक्षण आणि 10वी नंतरचं शिक्षण. 10वीला टर्निंग पॉईंट म्हटलं जातं. 10वी मध्ये सिरियसनेस जर आपण ठेवली तर पर्सेंटेज घेणं काही अवघड नाही आहे. बस आम्ही तुमच्यापर्यंत रिझल्टिव्ह आणि योग्य असा डाटा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. काम आहे तुमचा अभ्यास करणं. ओके, तर आपण डिस्कस करूया सायन्स 2 मध्ये नेमका चॅप्टरमध्ये काय काय आहे. बघा मित्रांनो, टोटल सायन्स 2 मध्ये 10 चॅप्टर इन्व्हॉल्व केलेले आहे. त्यातील 6 चॅप्टर फिजिक्स बेस आणि 4 चॅप्टर केमिस्ट्री बेस आहे. ओके, पहिला चॅप्टर येणार ग्रॅव्हिटेशन फिजिक्स बेस. मी तुम्हाला फिजिक्स बेस कुठले कुठले चॅप्टर आहे आणि त्याची स्टडी आपल्याला कशी कशी करायची आहे मी तुम्हाला हे सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. जास्त बोर करणार नाही मित्रांनो. फक्त फोकस असू द्या का जे कन्सेप्ट मी तुम्हाला सांगत आहे तुम्ही बुक पेन घेऊन बसले पाहिजे. ओके मित्रांनो, बघूया आपण. पहिला चॅप्टर आहे ग्रॅव्हिटेशन फिजिक्स बेस आहे. दुसरा इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट. मित्रांनो, खूप इंटरेस्टिंग चॅप्टर आहे हा, खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. आणि इंजिनिअरिंग फील्डमध्ये तर इलेक्ट्रिकल फील्ड आणि इलेक्ट्रॉनिक्स फील्ड तर या चॅप्टरपासून सुरुवातच या चॅप्टरपासून आहे. ओके, देन हीट. ओके, थर्ड चॅप्टर. फोर्थ रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. ओके, रिफ्रॅक्शन ऑफ लाईट खूप इंटरेस्टिंग आहे. आपण लेन्सेस. देन स्पेस मिशन. स्पेस मिशन म्हणतो मी. आता इस्रो ऐकलं असेल तुम्ही, नासा ऐकलं असेल. विचार करा, गर्व वाटते. आमचा पण, मी धामणगाव ITI कॉलेजमध्ये आहे, आमचा पण एक विद्यार्थी इस्रोमध्ये जॉब करून राहिलेला आहे. प्राऊड फिलिंग येते. अशी इच्छा असते का आपल्या महाराष्ट्रातले पण स्टुडंट काहीतरी देशाचं नाव रोशन करावं. ओके, तर आपण यात काय पाहणार आहे बघा. ग्रॅव्हिटेशन नेमका जर आपण फिजिक्स पाहतो म्हटलं मित्रांनो, तर फिजिक्स हा दोन प्रकारे आपण त्याला डिव्हाइड करू. एक जे पौराणिक फिजिक्स होतं. ओके, मी मराठी त्याच्यासाठी सांगतो मित्रांनो का आतापर्यंत तुम्हाला हिंदीमध्ये लॉट्स ऑफ लेक्चर अवेलेबल आहे यूट्यूबवर, पण मराठी प्लस इंग्लिशमध्ये सांगणार ऑब्व्हियसली मी, तर खूप कमी लेक्चर आहे. तर एक एन्शंट जे फिजिक्स आहे त्याचा जनक ज्याला म्हणतो आपण तो होता न्यूटन. नाव ऐकलं असेल तुम्ही. ओके, त्याचंच चॅप्टर आहे ग्रॅव्हिटेशन. आणि दुसरा आहे मॉडर्न फिजिक्स. ओके, त्याचं जनक आहे आईन्स्टाईन. नाव आपण डिवाइड असं करू गाईज का जुन्या फिजिक्समध्ये काय होतं. ओके, जे 1900 इसवी सन 1900च्या पहिलेचं फिजिक्स. ओके, आणि मॉडर्न फिजिक्स 1900च्या नंतरचं. ओके, आता त्यात चेंजेस असं झालं का जे एन्सेंट फिजिक्स होतं त्यात असं होतं का त्यात आपण एनर्जी, ओके, आणि सम स्पेसिफिक गोष्टी ह्या एकमेकांवर डिपेंड नसते, चेंज करू शकत नाही. पण मॉडर्न फिजिक्स काय सांगते आपल्याला का आपण भौतिक गतिविधी हे एकमेकांवर, एनर्जी आणि ऑब्जेक्ट हे एकमेकांवर डिपेंड्स असतात आणि हे एकमेकांना चेंज पण करू शकतात. आपण लॉ ऑफ एनर्जी पण पाहिलाय मित्रांनो. आज आपण जे मोबाईल पण पाहून राहिलेलो आहे हे एका त्यात इलेक्ट्रिक एनर्जी जर नसती, इलेक्ट्रिकल एनर्जी. ओके, समजून आलं मित्रांनो. तुम्ही 10वीत आहे पण तुम्हाला समजायला पाहिजे का आपण एक यूथ आपल्याला इंटरेस्ट घ्यावा लागेल टेक्निकल एज्युकेशनमध्ये पण. ओके, तर मोबाईलमध्ये पण जी एनर्जी मिळून राहिली ते कशा ना कशा मार्फत तर होऊन राहिली ना, फिजिक्स आहे. सूर्य पूर्वेकडून उगवतो, पश्चिमेकडे मागवतो, फिजिक्स आहे. पृथ्वी सूर्याभोवती फिरून राहिली आहे, स्वतःभोवती पण फिरून राहिलेली आहे, फिजिक्स आहे. तुम्ही डोळ्याने सकाळपासून तर रात्री झोपेपर्यंत जे पण पाहतात तर तुम्हाला असं राहणार नाही का आपण फिजिक्स सोबत फिजिक्स हाताळून राहिलेलं नाही आहे. ओके, खूप इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे. पण झालं काय नेमकं मित्रांनो, फिजिक्स हा खूप डिफिकल्ट सब्जेक्ट करून ठेवलेला आहे. वास्तविक पाहता फिजिक्स खूप इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे. ओके,
आपला मोटो एकच आहे. तुम्हाला मित्रांनो इंटरेस्ट असो का नसो, आमचा मोटो आहे का तुम्हाला स्कोअर झाला पाहिजे. ओके, मार्क्स स्कोअर करण्यासाठी आम्ही तुम्हाला जे स्टेप्स सांगतो ते तुम्ही फॉलो करा बस. बाकी हळूहळू आपण शिकूया. आज आपण पाहणार आहे फक्त इंट्रोडक्शन. ओके, चॅप्टरमध्ये काय काय आहे आणि किती चॅप्टर आहे, कशी आहे चॅप्टर. ओके, पहिला चॅप्टर ग्रॅव्हिटेशन, गुरुत्वाकर्षण शक्ती. ऐकला असेल शब्द तुम्ही, गुरुत्वाकर्षण शक्ती. असं इंटरेस्टिंग स्टोरी ऐकली असणार तुम्ही लहानपणीपासून. न्यूटन नावाचा सायंटिस्ट होता. ॲपलच्या झाडाखाली बसला होता. त्याच्या डोक्यावर ॲपल पडतो. ॲपल पडल्याच्या नंतर तो विचार करतो का नेमका ॲपल आपल्या डोक्यावर कसा काय पडला. कोणी आहे ना, बरं झालं तो इंग्लंडमध्ये जन्मला. जर भारतामध्ये असता तर ॲपल घेऊन 2 दिवस फिरला असता तो. किसने मारा मेरे को ॲपल, किसने मारा. ओके, पण त्यांनी त्याच्यावर स्टडी केली नेमका आणि माहीत पडलं त्याला का हा जो एक काहीतरी फोर्स आहे जो पृथ्वीने सेंटरमध्ये आपल्याला अट्रॅक्ट केलेला आहे, तो फोर्स म्हणजेच एक्झॅक्टली ग्रॅव्हिटेशन. खूप इंटरेस्टिंग आहे. आणि एक सेकंड इम्पॉर्टंट गोष्ट मी मध्येच तुम्हाला सांगू इच्छितो, फिजिक्स हा फक्त थेरॉटिकल अभ्यास करू नका गाईज. जो स्कोअर करून देणार आहे तुम्हाला ते न्यूमेरिकल सेक्शन. ओके, न्यूमेरिकल सेक्शन असा इंटरेस्टिंग पार्ट असतो का ज्यात आपल्याला आय मीन टू से म्हणजे जास्त लिहावं लागत नाही. ओके, पण थोडासा आपली स्टडी प्रॉपर असल्याच्या नंतर आपण इझिली त्यात आउट ऑफ मार्क्स घेऊ शकतो. सो यू हॅव टू प्रिपेअर थेरॉटिकल ॲज वेल ॲज न्यूमेरिकल ऑल्सो. ओके, सेकंड आहे इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट. इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट मित्रांनो, तुम्हाला केमिस्ट्रीचे सर आहे आपले सौरभ सर, त्यांनी शिकवलं असेल तुम्हाला कदाचित. ॲटम. ओके, हे पूर्ण ब्रह्मांड, पूर्ण वस्तू, तुम्ही आम्ही, पेन ऑल्सो, बोर्ड ऑल्सो, हे सगळे ॲटमनी बनलेले आहे. कशाने? ॲटम. अणु मराठीमध्ये ॲटम. ॲटम म्हणजे काय का असा छोटासा पार्टिकल ज्याला आपण 2 पार्टमध्ये डिवाइड करू शकत नाही. ॲटम, प्रोटॉन, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन ऐकलं असेल तुम्ही कदाचित. 8वी 9वीत आपलं झालेलं आहे मॅक्झिमम पार्ट. इलेक्ट्रॉन हा असा एक चार्ज पार्टिकल असतो जो त्याला एनर्जी मिळाल्याच्या नंतर तो एका जागेवरून दुसऱ्या जागी जाणार. ओके, सो करंट काय? फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड करंट. येस, रिपीट, फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड करंट. इलेक्ट्रॉन ज्यावेळेस फ्लो करतो त्यावेळेस करंट होतो आणि मग त्याचा इफेक्ट काय होतो हे आपण पाहणार. खूप इंटरेस्टिंग आहे फिजिक्स गाईज. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, तुम्ही व्हिडिओज पहा, काही अडचण असली तर विचारा आणि याला इंटरेस्ट बनवून करा. कारण तुम्ही मेडिकल फील्डकडे जा, इंजिनिअरिंग फील्डकडे जा, तुम्हाला फिजिक्सचं काम पडणार म्हणजे पडणार. तुम्ही पळू शकत नाही आणि हा विषय पडण्यासारखा आहे पण नाही. तुम्हाला हळूहळू आपोआप इंटरेस्ट येणार, ही गॅरंटी माझी. ओके, देन हीट. हीट काय आहे? ऐकला असेल शब्द हीट. उन्हाळा आहे, मे महिना सुरू आहे, हीट खूप आहे. ओके, हीट काय आहे नेमका? इट्स टाईप ऑफ एनर्जी, एक एनर्जी आहे. ओके, तर तुम्ही पण पाहता पाऊस कसा पडतो. ओके, समुद्राच्या पाण्याची वाफ होते, वाफ वर जाते, हलकी असल्यामुळे ढगं बनतात, ढगांना थंड हवा लागली तर पाऊस पडते. ओके, तर हे कन्वर्ट होत राहते. ओके, आईस क्यूब. ओके, फ्रीजमध्ये तुम्ही पाणी ठेवला, फ्रीझरमध्ये आईस क्यूब तयार झाला. ओके, आईस क्यूबला गरम करा, लिक्विडमध्ये झालं. ओके, मेल्ट झालं, त्याला मेल्टिंग म्हणू आपण. नंतर आणखी त्याला हीट दिली, गॅसेस झालं. ओके, इव्हॅपोरेशन. तर असे त्याच्यानंतर आपण सॉलिडचं कन्वर्शन डायरेक्ट आपण गॅसेसमध्ये बनवतो, कापूर, सब्लिमेशन. ओके, तर ह्या प्रोसेस यात आपण पाहणार आणि हा पण रिलेटेड टू फिजिक्स आहे. रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. ओके, रिफ्लेक्शन इज अनदर थिंग अँड रिफ्रॅक्शन इज अनदर. गाईज पहा, ज्या वेळेस आपण लाईटची थेरी आपण अभ्यास करू. ओके, तर हा चॅप्टर त्यात खूप इम्पॉर्टंट राहणार आहे. आपण हळूहळू पाहणार आहे, फिजिक्स रिलेटेड आहे. ओके, देन लेन्सेस. लेन्सेस ऐकला असेल शब्द तुम्ही. लेन्स काय आहे? चष्मा, जे कोणी चष्मीश असणार, ओके, त्याला माहीत राहणार का लेन्सेस काय. ओके, फिजिक्स रिलेटेड आहे. आणि लास्ट स्पेस मिशन. स्पेस मिशन म्हणतोय मी गाईज. ओके, स्पेस मिशन काय आहे बघा. आज मॅक्झिमम नासाचं नाव कमी घेतात आणि इस्रोचं नाव जास्त घेण्यात येतात. का बरं? मिशन. तुम्ही कल्पना चावलाचं नाव ऐकलं असेल. ओके, प्राऊड आहे आपल्यासाठी, तुमच्यासाठी, आपल्यासाठी. तर हे पण कशाच्या रिलेटेड आहे? हे फिजिक्सच्या रिलेटेड आहे. नेमकं स्पेसमध्ये म्हणजे एस्केप व्हेलॉसिटी, खूप साऱ्या याच्या टर्म्स येणार आहे, तुम्हाला हळूहळू समजणार गाईज. तर आपण स्पेसमध्ये गेल्याच्या नंतर नेमकं त्यात आपण काय, आपण परत तुम्हाला एक प्रश्न येत असणार का आपण स्पेसमध्ये का बरं जातो. ओके, खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. आपण काही सोशल वर्क करायला किंवा चंद्रावर एलियन्स आहे का हे पाहण्यासाठी आपण जात नाही मित्रांनो. ओके, खूप मोठा फंडा आहे, कोणी सांगणार नाही तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही हळूहळू अभ्यास करणार ना, तुम्हाला माहीत पडणार का अरे दाल में कुछ काला आहे, काहीतरी शोधासाठी आपण दुसऱ्या ग्रहावर चाललो. ओके, कशा तरी
साठीच चाललो. ओके, पर्पज आहे आपला. ओके, आपण पाहणार आहे हळूहळू तुमची आमची मैत्री गाठ होणार, तुम्ही स्कोअर आणणार, हळूहळू तुम्हाला खूप जास्त नॉलेज वाढणार, याची गॅरंटी माझी. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण पाहूया ग्रॅव्हिटेशनल चॅप्टर चालू करू, ग्रॅव्हिटेशन, आणि हळूहळू नोट्स ॲज वेल ॲज न्यूमेरिकल. तुम्हाला पेन घेऊन आणि बुक घेऊन तयार राहावं लागणार, गॅरंटी आहे माझी. इज व्हेरी इझी चॅप्टर. थँक्यू.